साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहे समर्थ साई रेसिडेन्सी 6 मजली रेरा रजिस्टर इमारत। तुमच्या घराचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार। साईट पत्ता समर्थनगर रेल्वे स्टेशन नजीक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग। नेपाळमध्ये पार पडलेल्या आंतरराष्ट्रीय कराटे स्पर्धेत भारताचं प्रतिनिधित्व करत देवगड तालुक्यातील हिंदळे येथील सिद्धी संगीता मारुती चिंबे हिने उल्लेखनीय कामगिरी बजावत रौप्य पदक पटकावलंय। या अत्यंत प्रतिष्ठेच्या स्पर्धेत सिद्धीनं रौप्य पदक पटकावून भारतासह सिंधुदुर्ग जिल्हा आणि आपल्या हिंदळे गावाचं नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर उज्ज्वल केलंय। नमस्कार, मी सिद्धी संगीता मारुती चिंबे। मी इयत्ता 12वीला आहे। तर मी आंतरराष्ट्रीय स्पर्धेला उतरलेली। नेपाळमध्ये आंतरराष्ट्रीय स्पर्धा होती, तिथे मला सिल्वर मेडल भेटलं। त्यामागे मी खूप स्ट्रगल केला। माझे कोच सोनू जाधव सर हे माझ्यासोबत होते आणि अनेक मुलं होती, पण मला असं त्यांनी पूर्ण प्रोत्साहन दिलं की बाबा तू कर। तसंच लहानपणापासून मला खेळायची आवड खूप होती। मी जेव्हा पहिली दुसरीत होती तेव्हापासून मी स्पोर्ट्स हा इव्हेंट मी चालू ठेवलेला आहे। ॲथलेटिक्स वगैरे ग्रुप इव्हेंट, तसेच कराटे, किक बॉक्सिंग हे माझं चालू होतं। मी NSK इंग्लिश मीडियम स्कूल आचरा इथे शिकली 10वीपर्यंत। तिथे मला ओंकार लाड सर यांनी मार्गदर्शक, ते मला प्रशिक्षक होते की किक बॉक्सिंग काय असतं, कराटे काय असते, त्यांनी सगळं मला इंट्रोड्यूस केलं। मी त्यांच्या थ्रू पहिली खेळली। त्यानंतर माझी जशी 10वी पासआउट झाली, तसेच मी माझ्या पुढील शिक्षणासाठी आंबोली पब्लिक स्कूल आंबोली इथे माझं पुढील 11वी 12वीसाठी मी तिथे गेली। मग तिथे माझे नवीन कोच मला भेटले, सोनू जाधव सर, तसेच तिथले प्राध्यापक विलास मोरे सर आणि मंगल मोरे दिदी यांनी मला तसं खूप सपोर्ट केला स्पोर्ट्स फील्डमध्ये वगैरे। त्यानंतर तिथे जाऊन मला सोनू जाधव सर भेटले। त्यांनी मला म्हणजे शतकान पूर्ण ट्रेन केलं कराटे। मग त्यांच्या थ्रू मी पहिली मॅच तिथे जाऊन मी फर्स्ट मॅच केली ती सांगलीला। मग तिथे मला सेकंड मेडल भेटलं आणि फर्स्ट काता कुमितीमध्ये असं गोल्ड आणि सिल्वर मेडल भेटलं। त्यानंतर मी नॅशनलला खेळायला उतरली की मला बघितलं ट्राय करूया की मला मेडलसाठी नाही खेळायचं तर मला काय खेळायचं, स्वतःसाठी खेळायचं ह्याने मी उद्देशाने पुढे नॅशनलसाठी प्रयत्न केला। तिथेही मला यश भेटलं। तिथे मला सेकंड रँक भेटली। हे तशा 2 माझ्या ट्रॉफ्या आहेत तिथल्या, जे कर्नाटकमध्ये इथे झालेले नॅशनलचे मॅचेस। आणि त्यानंतर मी आंतरराष्ट्रीय म्हणून म्हणजे इंटरनॅशनल चॅम्पियनशिपसाठी मी नेपाळला गेलेली। मग तिथेही मला सिल्वर मेडल भेटलं। तसेच माझ्या घरच्यांचा खूप सपोर्ट होता। माझ्या आईचं स्वप्न होतं की तिथे जाऊन म्हणजे मी खेळावं, काही झालं तरी जिद्द स्वतःची सोडू नये। तिच्याकडनं शिकले की जिद्द शिकायची तेवढीच ठेवावी आणि मी पुढे जात राहिली। माझे दोन्ही म्हणजे मम्मी पप्पा, माझे गुरु, तसेच माझे कोच त्यांनी मला खूप सपोर्ट केला। तर असं असतं ना की पुढे जाताना कोणाची तरी सोबत लागते। माझे स्वामी सोबत होते, माझे आई वडील तसे सोबत होते। माझ्या आईने मला असं पूर्ण 1 to 1 पूर्ण लहानपासून मोठ्यापर्यंत चांगले संस्कार देऊन खूप घडवलं। त्यामुळे तिचेही आभार मानते, कारण तिने असं मला कधी बोलले नाही की काहींचे स्किल असते त्यांच्या अंगात, पण फॅमिली प्रॉब्लेम्समुळे हे सगळं अडून बसतं। त्यामुळे माझ्या मम्मी पप्पाने ते माझ्यासोबत ती एक गोष्ट होऊ दिली नाही। त्यांचा कायम मला सपोर्ट राहायला की बाबा तू जातेस पुढे तर जा, लोक काय म्हणतील त्याचा विचार नको करून, आम्ही आहोत तुझ्यासोबत। ह्याने जसे म्हणजे सध्याच्या जनरेशनमध्ये की लोक काय म्हणतात ह्याच्या मागे सगळी असतात, तसं माझ्या आई बाबांनी सांगितलेलं होतं की कोण काय बोलतं त्याच्याकडे लक्ष देऊन स्वतःच्या गेम, स्वतःच्या एमवर फोकस करून पुढे जा। तसंच मी तिथे गेली आंबोली पब्लिक स्कूलला। तसं मला असं वाटलं की वेगळं नेचर आहे, माझे स्पोर्ट्स इव्हेंट काय असतील, काय भेटेल की नाही कराटे खेळायला। वाटलं नव्हतं की मी इंटरनॅशनल खेळेन, कारण मला असं वाटलं नाही की तिथे जाऊन मला पण कराटे हा इव्हेंट भेटेल। मला मोरे सरांनी, तसंच मोरे दिदीनी, मंगल दिदीनी खूप सपोर्ट केला प्रत्येक गोष्टीला। ते मंगल दिदी पण आमच्यासोबत होते तिथे, तशीच माझी मम्मी पण सोबत होती नेपाळला। की बाकीच्यांचे मॅचेस बघून म्हटलं की मी खेळेन का, कारण मुळात ते नेपाळ, चायना ह्यांचा तो गेमच ॲक्च्युअल कराटे असतो आणि आम्ही इंडियन्स असं की मला जमेल का, की मी खेळू शकते का। पण मंगल दिदी आणि माझ्या मम्मीने मला आईने ते एकच सांगितलं की तू करू शकतेस, तू खेळ, तुला मेडलची गरज नाही, तुला खेळायचं, तुला एक अनुभव भेटेल, तू परत ट्राय करू शकतेस। तसंच माझ्या मम्मी पप्पांनी खूप सपोर्ट केला। माझी आई तिथे माझ्यासोबत होती, ती मला हवं नको ते काही बघून, माझा हेल्थ इश्यूज काय झालं
ट्रॅव्हलिंगमध्ये थोडा त्रास झाला तेव्हा माझ्यासोबत राहून मला काय हवं नको ते बघून तिने खूप सपोर्ट केला. तसंच आचरा आणि हिंद्यातल्या ग्रामस्थांनी मला खूप शुभेच्छा दिल्या, त्याच्याबद्दल धन्यवाद. आणि तिथे मी गेली, तिथे घडली, ह्या सगळ्यासाठी माझे गुरु, माझे आई बाबा तसेच माझे कोच यांचे पण मी खूप आभार मानते. धन्यवाद, तुम्ही मला खूप असे लाख लाख शुभेच्छा दिल्या. थँक्यू. नमस्कार, माझं नाव संगीता मारुती चिंबे. तर मी आज फॅमिलीसोबत बसली आहे इथे आणि सिद्धी माझी मोठी मुलगी आहे, त्याच्याबरोबर माझी 2 नंबर मुलगी पण तिथेच आहे, मिस्टर पण आहे. तर सिद्धीने हे आंतरराष्ट्रीय कराटेमध्ये रौप्य पदक जे मिळवलं खूप आनंद होतो आहे. कारण एक मुलगी इथपर्यंत पोचणे म्हणजे खूप म्हणजे जो आनंद आहे मी शब्दात मांडू शकत नाही आहे तो. तर तसंच तिचं लहानपणापासून जे हे होतं स्पोर्टबद्दल जी आवड होती तिच्या मनात जी करून दिलेली मी, आणि प्रत्येक स्पोर्टमध्ये उतरलेलं ते कुठचंही कुस्ती असू दे, किक बॉक्सिंग असू दे, रनिंगचं असू दे, कुठचंही स्पोर्ट असू दे, तिने ते पार्टिसिपेट होऊन हे म्हणजे खेळायचं आहे. आणि ते तिचं पण स्वप्न असायचं की नाही मला त्या ह्याच्यात जायचं आहे, करायचं आहे. आणि मी प्रत्येक स्पोर्टमध्ये तिला मी तसंच सपोर्ट करत गेलेली आहे. तर आज नॅशनलमध्ये पण ती उतरून कर्नाटकमधून खेळलेली आहे कराटेमधून. तर तिला पण तेव्हा सिल्वर मेडल आलेलं होतं आणि आत्ता पण ती इंटरनॅशनल लेवलला पोचलेली आहे. तर तिथून पण तिने रौप्य पदक आणलेलं आहे. तर खूप आनंद होतो आहे त्या याचा. तर थँक्यू सगळ्यांना, आचरा आणि हिंद्या ग्रामस्थांना पण, आणि फोनच्या माध्यमातून ज्यांनी शुभेच्छा दिल्या आहेत तर त्या सगळ्यांचं खूप खूप आभार आहे. तसंच तिचेच कोच आहेत सोनू जाधव म्हणून, तर त्यांचा पहिला मोलाचा वाटा आहे त्याच्यात. आणि पब्लिक स्कूलचे जे प्रिन्सिपल आहेत तर विलास मोरे सर आणि मंगल मोरे मॅडम, तर त्यांचे पण खूप खूप. आंबोली पब्लिक स्कूलचे प्रिन्सिपल विलास मोरे सर आणि मंगल मोरे मॅडम आहे, तर त्यांचे पण खूप खूप आभारी आहे. तसंच तिचे कोचचे पण सोनू जाधव.